तू पैसे काय घेतलेस तुझा हिथं हिशोब काय सांग तुझं इथलं काय घेणं देणं काही संबंध नाही एकूण किती दिले होते तू माघारी किती दिलेस त्यांना मी 35,000 रुपये माघार दिले त्याने 40 दिले तुम्ही तुम्हाला 40,000 दिले आपण कशाचा डिबेट साठी बरोबर कुठल्यासाठी सांगा की काय कुठल्या पैसे कामासाठी प्रकरण करा म्हणलं रिपोर्ट वगैरे ₹92,000 घेतले म्हणला मी एक तासात तिथे पैसे देतो केस मिस करू नका कबुली दिली त्यांना सगळ्या देतात विषय असं मीडियाच्या बाबतीत तरी समोर आलाय काय पडतरे म्हणून एक पेशंट आहे वडिलांचं अपंग सर्टिफिकेटचा विषय काहीतरी 9 वर्षापासूनच पेंडिंग आहे आणि नारनवर म्हणून जी व्यक्ती आहे माझ्या आता केबिन मध्ये त्यांना पकडून ठेवलेलं आहे आम्ही तर त्यांनी 9 वर्षापूर्वीपासून त्यांच्याकडून वेळोवेळी 92,000 रुपये घेतलेले आज त्यांना पकडून ओवाळ म्हणून एक हवलदार आलते त्या विषय त्यांना पण कळाला त्यांनी त्याला हिथं धरून आणला आणि माझ्या घरी प्रॉब्लेम होता म्हणून मी उशिरा जरा आलो मला माझ्या असिस्टंटचा फोन आला की असं असं ते नारनवर म्हणून आहे आणि ते तुमचं नाव घेतोय त्यांना सगळं माहित आहे हे गोरगरीब जनतेला लुटायचं सांगचं आहे ना पण कशासाठी पैसे मागतो आपण काय सर्टिफिकेट मिळवून देतो म्हणून सर कसं आहे नावही काही एजंट घेणारच प्रत्येकाची आता जसं माझं घेतलं मी जर त्या दिन ओवर असतो तर मी एवढा स्टंट केलाच नसता असंच प्रत्येक म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याचा असाच विषय हे बाहेरच्या बाहेर कसं बसत असेल रितसर मिळून जाते सर्टिफिकेट यांचा धंदा होऊन जातो एकच मिनिट मी सुरेखा चव्हाण चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेची जिल्हा अध्यक्ष आहे आता सिव्हिल सर्जन साहेबांबरोबर आम्ही राऊंडला गेलो असता राऊंड घेऊन येत असताना इथं फार गर्दी झालेली दिसली त्यावेळेला मी इथं आले त्यावेळेला पाहिलं की एक व्यक्ती आणि त्यांचा मुलगा जो आहे त्या पेशंटचा तो सांगायला लागला अगदी की असे असे माझ्याकडनं 92,000 रुपये ह्या व्यक्तीनं घेतले सर अपंगाच्या सर्टिफिकेटसाठी मग मी त्या व्यक्तीला विचारलं त्यांनी कबूल पण केलं की मी पैसे घेतलेत केस काय करू नका आणि मी पैसे इथं त्या मुलाला देतो परत परंतु हे असं गोरगरीब पेशंटला लुटणं बरोबर नाही इथं कुठल्याही प्रकारचं अपंग सर्टिफिकेटसाठी पैसे घेतले जात नाही पण कित्येक दिवस झाले इथं काही लोक दर बुधवारी आता माझ्या सुरक्षा रक्षकानं सांगितलं की ही व्यक्ती दर बुधवारी 4 ते 5 पेशंट घेऊन येत असती मला पण माहिती नव्हतं परंतु त्या व्यक्तीला विचारलं असता ती व्यक्ती सुद्धा म्हणते की मी घेऊन येतो दर बुधवारी आणि हा यांचा धंदा चाललेला आहे म्हणजे थोडक्यात असं गोरगरिबाला लुटणं बरोबर नाही म्हणून आता आम्ही त्याला इथं पकडूनच ठेवलेलं आहे म्हणजे आणि त्यांनी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्यातल्या लिपिकाचं नाव घेतल्यानंतर आम्ही आत्ता विचारलं असता तो म्हणतो त्यांचा काही संबंध नाही म्हणून मी नाव घेतलंच नाही असं ना कबूल झालं एवढंच मला आणि त्या साहेबांच्या नावाखाली असा उद्योग जर कोण करत असेल तर त्यांनी त्याची
बदल करावा, काही बरेच काही आता मला नावं पण कळली कुणाकुणाची, तर ह्या लोकांनी कृपया असले धंदे करू नये आमच्या इथं आणि आमची संस्था बदनाम करू नये, एवढंच मी सांगू इच्छित, करणं भाग पडेल आम्हाला संघटनेच्या वतीने.